छत्रपती संभाजीनगर मध्ये भारतीय जनता पक्षाचे संजय केनेकर यांच्या विरोधात आणि त्यामुळे या सगळ्या वक्तव्याच्या विरोधात आणि संजय केनेकर यांच्या विरोधात येथे मराठा बांधवांचा आक्रमक बोलत आणि या ठिकाणी संजय केनेकर यांच्या कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी केली जात आहे आणि या ठिकाणी संजय केनेकर यांनी माफी मागावी अशी मागणी या सर्व मराठा आंदोलकांची आहे. त्यामुळे या ठिकाणी आता पोलिसाचा देखील बंदोबस्त राखण्यात आला आहे आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांना संपवण्याचा प्रयत्न या सर्व कार्यकर्त्यांचा संपवण्याचा प्रयत्न या पोलीस प्रशासनाच्या वतीने केला जात आहे. मात्र संजय केनेकरांनी माफी मागावी ही मागणी या सध्या या कार्यकर्त्यांची आहे. त्यामुळे या ठिकाणी एक पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये संघर्ष होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी जे काही कार्यकर्ते ते या ठिकाणी दाखल झाले आहेत, ज्यामध्ये किशोर बलांडे व त्यांचे इतर सहकारी या सगळ्या आंदोलनामध्ये आहेत. चोको मोको बाईट करणे काय का नीचे पब्लिसिटी आंदोलन जायचं.